नमस्ते. मी आज नवरत्न पुलाव बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. त्याच्यासाठी हे मी अर्धा किलो तांदूळ घेतले आहे. हे तांदूळ आहे ना स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि आता ते आहे ना मी पटकन शिजायला ठेवते. हे बासमतीचे तांदूळ आहे, अर्धा किलो घेतले आहे आणि धुवून ठेवले होते पहिले. आणि आता ते आहे ना याच्यामध्ये फक्त पाणी टाकून मी थोडं शिजायला ठेवते आणि ते तांदूळ शिजेपर्यंत तोपर्यंत मी तुम्हाला बाकीचं साहित्य दाखवते. हे तांदूळ टोपामध्ये मी पहिलेच घेतलेले आहे आणि धुतलेले स्वच्छ आहे. आता त्याच्यामध्ये ना पाणी टाकून हे आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे आणि त्यातलं आहे ना पाणी काढून टाकायचं आहे. म्हणून पाणी आहे ना आपण थोडं जास्त ठेवायचं शिजवण्यासाठी. म्हणजे आपण बिर्याणीला आपण पुलाव भात बनवतो ना तसे तांदूळ शिजवून आपल्याला घ्यायचे आहे. गॅस पेटवलाय आणि गॅस फास्ट करून ठेवलाय. आता हे भात शिजेपर्यंत आहे ना तुम्हाला बाकीचं साहित्य दाखवते. आता मी भात शिजायला ठेवलाय. आता मी तुम्हाला आहे ना जे भाज्या घेतल्या आहेत ना ते तुम्हाला दाखवते. हा कोबी घेतलाय, म्हणजे हा पाव किलो कमी कोबी आहे, म्हणजे एक वाटी भरून जास्त आहे. आता मी जेवढे भाज्या घेतल्या आहेत ना तेवढे भाज्या आपल्याला शिजवायचे आहेत. हे फरसबी आहे, फरसबी पण अशी म्हणजे 200 ग्राम फरसबी घेतली आहे. याचे कापून तुकडे करून घेतले. हे मटर आहेत एक वाटी. हे मटर आहेत ना मी मटरची रेसिपी दाखवलेली आहे तुम्हाला, म्हणजे उबलून फ्रीज मध्ये ठेवायची. ते हे मटर आहेत, मी असे आता वापरायला काढले आहेत. एक वाटी घेतले, एक वाटी मटर घेतले. आणि हा गाजर आहे, हा गाजर पण बघा बारीक बारीक तुकडे करून घेतले. लांब लांब असे बारीक तुकडे करायचे. लांब असे तुकडे केले ना भातामध्ये आहे ना दिसायला पण छान आणि म्हणजे चांगला पण खायला पण चांगला. एक वाटी गाजर घेतलाय कापून तुकडे करून. हे आहे ना मी स्वच्छ धुवून घेतलेले पहिले. आता याच्यामध्ये पाणी टाकून आहे ना आपल्याला थोडी वाफ लावून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचे. एक तांबे पाणी ओतलंय मी आणि याच्यावर झाकण ठेवून आहे ना हे आपण सगळं आपण शिजवून घ्यायचं आहे. आपलं 2-3 मिनिटं शिजवून घेते. आता मी ते भाज्या सर्व आहे ना शिजायला ठेवले आहे. तोपर्यंत तुम्हाला हे बाकीचं साहित्य दाखवते. हे 2 कांदे घेतले, उभे चिरून घेतले. मोठे कांदे होते, 2 असे मोठे मोठे कांदे असे चिरून घेतले. त्याच्यासाठी 3 मिरची घेतले, हिरवी मिरची बारीक तुकडे करून घेतले. ही थोडीशी आहे ना कोथिंबीर आहे. हा पनीर घेतलाय 200 ग्राम, त्याचे असे चौकोनी तुकडे करून घ्यायचे. त्याच्यासाठी घी घेतलाय, देशी घी आहे, 1.5 चमचा घेतलाय. हा मसाला आहे, मिरची मसाला 1 चमचा घेतलाय. हा माझा कोकणी मसाला आहे घरातला. आता तुमच्याकडे कोकणी मसाला नसेल ना तर तुम्ही धना पावडर घेऊ शकता, गरम मसाला घेऊ शकता, मिरची मसाला घेऊ शकता. असे प्रकार तुम्ही घ्यायचे. म्हणजे मी माझ्याकडे आहे ना याच्यामध्ये सर्व, म्हणून मी गरम मसाला वगैरे घेतला नाही. आणि त्याच्यासाठी आहे ना हे 10-12 काजू घेतले आहेत आणि आहे ना 10-12 बदाम आहेत. हे मीठ आहे चवीपुरतं घ्यायचं आहे. ही अद्रक लसूणची पेस्ट आहे 1 चमचा. ही हळद आहे, म्हणजे आपण हळद घ्यायची अर्धा चमचा. आणि हे तेल आहे आपल्याला कांदा वगैरे फ्राय करायला. आता 2 मिनिटं झाले, आपला भात शिजला आहे. आता मी तो भात तुम्हाला दाखवते. या भातावर झाकण वगैरे नाही ठेवलेलं आहे, ते आता मस्त शिजलाय बघा. कारण तांदूळ आहे ना पहिले धुवून स्वच्छ आहे ना थोडे भिजत ठेवायचे, 10-15 मिनिटं धुवून ठेवायचे. कारण का असं भात आहे ना मग लांब होतो चांगला, म्हणजे तांदूळ आहे ना चांगले लांबचे लांब शिजतात. आणि भात शिजला ना मग असं आपण आहे ना भात काढायचा चाळणीमध्ये. आता मी भात गॅस आहे ना स्लो करून ठेवलाय, तर मला आता याच्यावर आहे ना भाजी शिजवायची आहे. भात आहे ना एकदम तांदूळ तुटेपर्यंत भात नाही शिजवायचा. शिजला की आपल्याला समजतो बरोबर की थोडे तांदूळ आहे ना फुगतात. तर भात आता मस्त असा घालून घ्यायचा पाणी काढून. या आपण चालणीमध्ये भात काढून घेतला ना मग त्याच्यावर असं थंड पाणी ओतायचं जरा, म्हणजे कसं भात चिपकत नाही, तांदूळ आहे ना सुके सुके होतात. आणि आता मी आहे ना भात झाला ना आपला शिजून, त्यात मी भाज्या शिजायला ठेवलेल्या आहे दुसऱ्या गॅसवर.
आता त्याला आहे ना 2-3 मिनिटं झालेली आहे, झाकण ठेवून आहे ना चांगली उकळी आली आहे. म्हणजे आहे ना ते गाजर वगैरे आहे ना शिजायला पाहिजे चांगले, म्हणजे 3-4 मिनिटं ही भाजी चांगली शिजवून घ्यायची वाफ लावून असं पाणी टाकून. अजून 2 मिनिटं शिजायला हवी आहे, झाकण मारून ठेवते आणि तुम्हाला आहे ना शिजल्यावर दाखवते. आपलं मस्त भात व्हायला पाहिजे ना, मग सगळ्या भाज्या वगैरे मस्त शिजवून घ्यायचे. आता आपण भाजी पण आपली शिजली आहे, 4-5 मिनिटं चांगली झाली. आता मी हे उतरून ठेवते आणि तुम्हाला आहे ना दुसरं दाखवते. आता आपला भात पण शिजलाय आणि भाज्या पण शिजल्या आहेत. आता आपल्याला आहे ना कांदा वगैरे फ्राय करायचा आहे ना, ते मी तुम्हाला दाखवते. आता मी कढई ठेवली आहे आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतते. म्हणजे आपल्याला पनीर आणि काजू बदाम आहे ना ते फ्राय करून घ्यायचे आहे. तेल असं चांगलं तापलं ना मग त्याच्यामध्ये टाकायचे पनीर. आणि पनीर टाकताना आहे ना हात सांभाळून टाकायचं, कारण का माहिती आहे पनीर ओला असतो ना, पाणी असतं त्याला, ते कसं उडतं, हातावर तेल उडेल ना, म्हणून आपण काळजी घ्यायची आपली. हे बघा असं आहे ना ते तरतरतो. असं आपण पनीर टाकताना आहे ना, कारण तो पनीर ओला असतो ना, त्याच्यामुळे काय करायचं आपण हलू टाकायचं, गॅस कमी करायचा आणि तेलामध्ये पनीर सोडायचा. आणि असं तरतरतो ना, मग ते अंगावर कसं पाणी उडतं हातावर वगैरे तेल. जरा पनीर आहे ना चांगला गोल्डन ब्राऊन व्हायला द्यायचा, म्हणजे तो भातामध्ये टाकला ना की पिघलत नाही, त्याच्यासाठी फ्राय करायचा. आता तुम्ही पनीर जास्त घेतला तरी चालेल, पण मी 200 ग्राम घेतलाय. पण पनीरमुळे काय होतं, म्हणजे कोणाला ॲसिडिटी वगैरे असेल, गॅसचा प्रॉब्लेम असेल ना, तर त्यांनी पनीर नाही खायचं. म्हणजे दुधाच्या गोष्टी आहेत ना त्यांनी खायचे नाही, दूध नाही प्यायचं. आणि त्याला जास्त म्हणजे आहे ना ताक द्यायचं, ताक प्यायचं, कारण दुधाला आहे ना ॲसिडिटी होते. दुधामुळे ॲसिडिटी होते आणि ॲसिडिटी असल्या माणसाने आहे ना असे दुधाची वस्तू नाही खायचे, त्यांनी आहे ना जास्त ताक प्यायचं. आता तुम्ही म्हणाल ताक पण दुधापासून बनतं, पण ताक दुधापासून बनतं, पण ते कसं माहिती आहे का, ते सगळं त्याच्यातलं आहे ना ते सगळं मरून गेलेलं असतं आणि त्याला ताकाला आहे ना आंबटपणा जास्त आलेला असतो, त्याच्यामुळे ते ताक प्यायचं. आता पनीर मस्त तळून झालं आहे, आता मी काढते. आता याच्यामध्ये आहे ना हे काजू बदाम मी फ्राय करून घेते. पनीर चांगला फ्राय झाला ना मग गॅस कमी करायचा काढेपर्यंत. आणि आता काजू बदाम टाकले आहेत ना मी, आता मी गॅस फास्ट केलाय. हे चांगले फ्राय करून घ्यायचे. असे भाजत आले ना मग आपला गॅस कमी करायचा. आता हे पण आपली मस्त भाजले आहे, आता हे पण काढून घेते. आणि भाजले ना की चांगला त्याला सुगंध येतो आणि त्या कलर पण चेंज होतो, ते आपले भाजले समजायचे. आता याच्यामध्ये आहे ना कढईमध्ये मी कांदा टाकते. हा कांदा घेतलाय, मोठे मोठे 2 कांदे घेतले आहेत. आता चांगले आहे ना याची चांगली फ्राय करून घ्यायची आणि त्याच्यानंतर आहे ना याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. आता हे झारं आहे ना, मी तांदूळ काढायला घेतले होते, भात शिजला ना, तो भात काढायला घेतला होता. आता मी हा दुसरा लाकडी काविलता घेतलाय. कांदा मस्त फ्राय व्हायला आलाय. आता याच्यामध्ये आहे ना ही अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, 1 चमचा घेतली आहे. आणि मिरची घेतली आहे 3, हे पण टाकायचे. कांद्याबरोबर आहे ना त्याची पण चांगली फ्राय करून घ्यायची. अद्रक लसूणची पेस्ट पण आहे ना डायरेक्ट तेलामध्ये नाही टाकायची, कारण काय माहिती आहे ती पण आता पनीर कसं टाकला तो उडाला ना, तेल कसं उडत होतं तसं आहे ना
ते अद्रक लसूणची पेस्ट पण तेलात टाकल्यावरती पण उडते. चांगला असं फ्राय करून घ्यायचा कांदा. याची चिपकते. अद्रक लसूणची पेस्ट टाकली ना, हे बघा याचं भांड्याला कसं चिपकलंय बघा, याचं चिपकतं. आता याच्यामध्ये आहे ना अशी अर्धा चमचा हळद टाकायची. एक चमचा मिरची मसाला घेतलाय तो टाकला. आता याच्यामध्ये आहे ना मी भाज्या टाकते. आता हा मसाला आहे ना सगळा खाली आहे ना असा लागून राहतो. आता हे भाज्या टाकले ना त्याची चांगली फ्राय होईल. आता त्याच्यामध्ये आहे ना हे सर्व भाज्या टाकायचे. हे जर मी झारा घेतलाय ना त्यांनी असे सर्व भाज्या टाकून घ्यायचे. आता याच्यामध्ये आहे ना काजू बदाम पण टाकायचे. थोडे आहे ना वर ठेवायचे, म्हणजे जरा वरती असे ताटामध्ये काढल्यावर वरती टाकायला. आता याच्यामध्ये घी पण टाकते. घी कशाला घ्यायचा, भात कसा मोकळा मोकळा होतो, मग भात ना चिपकत नाही मसाल्याबरोबर, त्याच्यासाठी घी टाकायचा. आणि राहिला ना तर गरम केला की तो लगेच आहे ना गरम होतो, चिपकत नाही, त्याच्यासाठी घी वापरायचा. आता याच्यामध्ये आहे ना पनीर पण टाकते. ते सर्व आहे ना मसाला सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. आणि याच्यामध्ये आता पनीर टाकते. हे पनीर आहे ते टाकते. आणि 2-4 पनीर आहे ना असे साईडला ठेवते, कारण का माहिती आहे डिशमध्ये प्लेटमध्ये काढला ना भात की त्याच्यावरती थोडेसे टाकायचे. आता हे सर्व भाजी मिक्स केले आहे. आता त्याच्यासाठी आहे ना भाजी पुरतंच मीठ टाकायचं, म्हणजे जेवढी आपली भाजी बनली आहे ना तेवढ्या पुरतंच पहिलं मीठ टाकायचं. आणि नंतर आपण आहे थोडंसं आहे ना अर्धा चमचा भातावर टाकायचं. एकदम मस्त झाली आहे. आता ही भाजी एकदम मस्त फ्राय झाली आहे बघा. आता याच्यावरती आहे ना आपल्याला भात टाकायचा आहे. आणि याच्यावर आहे ना भात टाकून मिक्स करून आपण थोडं 2 मिनिटं झाकण मारून ठेवायचं आहे. आता भात आहे ना हा भाजीमध्ये आपल्याला भात टाकायचा. आता एकदम भात मस्त सुका सुका झालाय, फलफलीत पण शिजलाय पण चांगला. हे भात टाकून आहे ना आपण चांगलं हलवून घ्यायचं. आता मी गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे, कारण का माहिती आहे ते हलवायचं आहे ना भात सगळा. आता आपण ह्याच्यावर आहे ना भातावर थोडंसं मीठ टाकायचं आहे. ह्याच्यावर अर्धा चमचा पावणा चमचा मीठ टाकायचा थोडासा. सर्व आपलं साहित्य टाकून झालेलं आहे. आता हे सर्व भात भाजी हे सगळं हळूच आहे ना मिक्स करून घ्यायचं. असं आपण मोठा टोप घेतला तरी चालेल. आता आमच्याकडे कसं 4 माणसं 5 माणसं खाणारी आहेत ना, त्याच्यामुळे मी कसं अर्धा किलो तांदूळ घेते. आता तुमच्याकडे जास्त माणसं असतील ना खाणारी तर तुम्ही अर्धा पावणा किलो घेऊ शकता तांदूळ. आणि भाज्यांचं पण प्रमाण वाढवायचा. भाज्या पण कसे स्वस्त असतात बाजारात आता, फक्त कोबी वगैरे महाग आहे. फ्लॉवर आहे ना आता आणायचं नाही पावसातून, कारण का माहिती आता फ्लॉवर आहेत ना खराब येतात. एकदम मस्त भात झालाय बघा. आणि हलक्या हाताने ढवळायचं, कारण भात आहे ना भाताचा तुकडा नाही झाला पाहिजे. फक्त भाज्या मिक्स करायचे एवढं हलवायचं. गॅस मी एकदम कमी ठेवलेला आहे. आणि आता मी ढवळून घेते चांगलं.
आता मी जे भाजीचं स्टॉक ठेवलंय ना, म्हणजे ते पाणी आपल्याला भाजी शिजलेलं असतं ना, ते पाणी आता थोडंसं मी मध्ये टाकणार आहे इथे. मग ते पाणी खाली तापलं ना की ते सर्व भात आहे ना वाफेला लागतो, म्हणजे वाफ लागते. आणि आपण पाणी नाही याच्यामध्ये टाकलं ना तर भात आहे ना करपतो खाली. म्हणून आहे ना ते पाणी आपण असं भाताला खड्डा करायचा, असा होल करायचा भांड्यामध्ये आणि खाली पाणी ओतायचं मध्ये. आणि आपण असं सगळीकडे पाणी ओतलं ना, ह्या जो भाताला मसाला लागलाय ना आपला ग्रेव्हीचा, तो मसाला आहे ना सगळा खाली भाताच्या तळाला लागणार भांड्याला. आणि कसा मग भात वरचा आहे ना त्याला चव नाही लागणार. त्याच्यासाठी काय करायचं, असं होल पाडायचं मधी असं काविलत्यानी आणि मधोमध पाणी ओतायचं. म्हणजे हा मसाला भाताला लागलेला आहे तो तसाच राहणार आणि पाणी तेवढं आहे ना तळाला जाणार. आणि आपण फक्त आहे ना 2 मिनिटं याला वाफ लावून घ्यायची. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवते आणि तुम्हाला आहे ना किती मिनिटात होतो ते तुम्हाला सांगते. आता मी थोडा गॅस आहे ना मीडियम करते, एकदम बारीक ठेवलाय. आता मी थोडा मीडियम करते. आता याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकते आणि याच्यावरती मी थोडं झाकण ठेवते 2 मिनिटासाठी. आणि गॅस आहे ना मीडियम करते. आता तुम्ही म्हणाल हा ताट कशाला ठेवला झाकण, कढईवरचं झाकण पण असतो. पण मी ताट का ठेवलाय, ताटामध्ये पण आहे ना आपल्याला 1 ग्लास पाणी ओतून ठेवायचा. कारण वरचा पाणी आहे ना चांगला कड येतो पाण्याला. म्हणजे असं पाणी तापलं ना, पाण्याला वाफ आली की तो आपला भात पण खालचा आहे ना शिजतो. म्हणजे पण आपल्याला समजतो की आपला भात आता तयार झालाय. म्हणजे वरून खालून आहे ना भाताला वाफ लागते. म्हणून आपण ताटावर आहे ना असा पाणी ठेवायचा, म्हणजे भात खाली लागत नाही. आता गॅस मी मीडियम ठेवते जरा. तुम्हाला भात झाल्यावर मी दाखवते. आता परत आपल्याला काढता नाही ना, परत एकदा हलवायचं आहे. 5 मिनिटं झाली बरोबर. हे बघा पाणी असं, हे पाणी असं वरती तापलं ना की आपला भात कसा वाफ लागली एकदम. म्हणजे वरून खालून आहे ना भाताला चांगली वाफ लागते. त्याच्यासाठी आहे ना हे असं पाणी ठेवायचं आणि खाली लागत नाही. कारण ह्या पाण्याची वाफ आहे ना ह्या ताटातून आहे ना त्या भातामध्ये पडते आणि त्याच्यामुळे भात कसा आपला लवकर चांगला शिजतो. आता आपला भात एकदम रेडी म्हणजे तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. आता एक पाणी आहे ना अलगद काढायचं. पाणी त्याच्यामध्ये टाकायचं नाही भातामध्ये. एकदम भाताला पण मस्त बघा कड आलाय, आवाज येतोय, चांगला सलसलतय. आता मी तुम्हाला आहे ना असं मस्तपैकी एकदा ढवळून दाखवते. एकदम मस्त छान झालंय, अजिबात खाली लागला नाही बघा, मस्त. आणि हा वरचा मसाला पण आहे ना, ग्रेव्ही पण अशी वरच्यावर आहे सगळी. आता एकदम मस्त छान झालंय. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. एकदम मस्त झालाय, कलर पण छान आलाय भाताला. अजिबात भात खाली लागला नाही आहे, कारण पाणी वरती ठेवल्यामुळे ना भात लागला नाही. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. आता मी तुम्हाला आहे ना भात काढून दाखवते. एकदम मस्त छान झालाय. तुम्ही पण असा मस्तपैकी बनवा, भाज्या वगैरे टाका, मुलांना खायला द्या. अरे मस्त नवरत्न पुलाव छान झालाय. असा तुम्ही पण बनवा. आता मी तुम्हाला दाखवायचं म्हणून एका ताटामध्ये हे सर्व टाकलंय, काजू बदाम वगैरे, आणि आधी त्याच्यामध्ये टाकले आहे पहिले. म्हणजे तुम्ही सर्वांनी आहे ना वाटून घ्यायचे खाताना. आता एकाला जास्त एकाला कमी नको, म्हणून वाढतानाच आहे ना नेहमी म्हणजे वाटून घ्यायची सर्व गोष्टी. आपला मस्त नवरत्न पुलाव छान झालाय, असा तुम्ही पण बनवा. मस्त झालाय, छान झालाय नवरत्न पुलाव. मुलगी म्हणते नवरत्न पुलाव. असा तुम्ही पण बनवा, मस्त छान.